हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल स्पार्कलिंग स्टार्स. आज आपण कच्च्या कैरीचं सरबत बघणार आहोत. खूप झटपट बनतं हे सरबत आणि या कैरीच्या सरबतामध्ये खूप छान आंबट, गोड, तिखट आणि पुदिन्याचा स्वाद, मिंटी फ्लेवर खूप छान येतो. नक्की ट्राय करून बघा. हे टिकाऊ सरबत नाही आहे, हे करायचं आणि लगेच प्यायचं असं सरबत आहे. पण हे नक्की तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा. सध्या मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रमाणात कैऱ्या अवेलेबल आहेत. छान आणि झटपट बनणारे हे सरबत उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप छान वाटतं. हे सरबत पिऊन खूप तजेला देतं हे सरबत आपल्याला. नक्की ट्राय करून बघा. कैरीचं सरबत बनवण्यासाठी मी तोतापुरी कैरी घेतली आहे. मार्केटमध्ये तोतापुरी कैरी आणि गावरान कैरी किंवा हापूस आंबे वगैरे असतात त्याची कैरी, अशा दोन प्रकारच्या कैऱ्या अवेलेबल असतात. पण इतर कैऱ्या जरा तोतापुरी कैरीपेक्षा जास्त आंबट असतात, त्याच्यामुळे मी तोतापुरी कैरी घेतली आहे. मी तुम्हाला हव्या त्या कैरीपासून सरबत बनवू शकता. मी तोतापुरी कैरीचे थोडेसे साल काढून घेणार आहे. साल काढून मी याचे चौकोनी तुकडे करून घेणार आहे. बारीक तुकडे कट करून घ्यायचेत आपल्याला. हे मी एक पाव बाऊल घेते आणि पाव बाऊल कैरीचे तुकडे घेतले आणि त्याच्यासाठी मी एक 10 ते 12 पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून घेतली ही पानं. आणि याच्यासाठी मी अगदी एक छोटा मिरचीचा तुकडा घालणार आहे, कारण मी हे सरबत खूप कमी प्रमाणात बनवते आहे. आणि साखर घालते मी याच्यामध्ये अर्धा पाऊल. पण साखरेचं प्रमाण हे तुमच्या कैरीच्या आंबटपणावरती अवेलेबल असणार आहे. मी इथे पाव बाऊल कैरीसाठी अर्धा बाऊल साखर घेतली. हे आपल्याला छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचंय. आणि याच्यामध्ये आता मी मीठ घालते आणि थोडीशी जिऱ्याची पावडर घालते. भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे आणि थोडं पाणी ऍड करते आणि आणखीन एकदा मिक्सरमधनं फिरवून घेते. आपली कैरी छान बारीक वाटून झालेली आहे, पण तरी याच्यात थोडेसे कैरीचे चंक्स किंवा कैरीचे बारीक तुकडे राहिलेले असतात. त्याच्यासाठी मी हे गाळून घेते. पण गाळून घेणं ऑप्शनल आहे. तुम्हाला जर थोडेसे बारीक पीसेस आलेले कैरीचे चालत असतील, दाताखाली आलेले आवडत असतील, तर तुम्ही न गाळता सुद्धा हे सरबत घेऊ शकता. गाळून याच्यामध्ये तुम्हाला हवं तितकं, म्हणजे जितकं तुम्हाला सरबत करायचं आहे, जितक्या प्रमाणात तुम्ही साखर, मिरची आणि मीठ मिक्स केलेलं आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी याच्यात ऍड करायचंय. मी 2 ग्लास बनवणार आहे सरबत, तर मी याच्यामध्ये 2 ग्लास पाणी ऍड करते. याच्यामध्ये पाणी ऍड केल्यानंतर हे सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे चमच्याने आणि आपलं सरबत तयार आहे. हे सरबत लगेच बनवून लगेच प्यायचे. हे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकत नाही. खूप छान बनतं हे सरबत. आणि हे तुम्ही बर्फ घालून आणि पुदिन्याची पानं घालून सर्व करू शकता. थोडंसं रेस्टॉरंट स्टाईल सर्व केलं तर प्यायलाही खूप छान वाटतं. आता सध्या कैऱ्या खूप प्रमाणात अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. तुम्ही झटपट हे सरबत बनवू शकता आणि याचा आस्वाद घेऊ शकता. खूप छान होतं हे सरबत. एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवरती कॅप्रेल डिलाईटला आणि स्पार्कलिंग स्टार्सला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.